नमस्कार, जयश्री रेसिपीमध्ये आज आपल्या सर्वांचे स्वागत आहे। आज करून दाखवणार आहे हरभऱ्याची भाजी। कढई गरम करायला ठेवलं आहे। तेल घालायचं एक पळी। तेल तापलेलं आहे। मोहरी अर्धा चमचा, मोहरी तडतडलेली आहे। जिरे अर्धा चमचा घालूया। लसूण थोडं जास्त घालायचं। हळद अर्धा चमचा, लाल तिखट 1 चमचा। हरभऱ्याच्या भाजीला जाडसर कापून घेऊया। भाजी सर्व कापून घेतली आहे। कढईमध्ये घालूया। भाजीला व्यवस्थित मिक्स करून घेऊया। भाजी मिक्स झाली व्यवस्थित। आता चवीनुसार मीठ, शेंगदाण्याचं कूट मिक्स करून घेऊया। भाजी तयार झाली आहे। ही भाजी ज्वारीच्या भाकरीबरोबर चांगली लागते। हे रेसिपी कसे वाटले कमेंटमध्ये कळायला विसरू नका। असेच मस्त चविष्ट रेसिपी पाहण्यासाठी माझ्या जयश्री रेसिपी या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा। माझे व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।